न्यू रूट्समध्ये परत एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत. बऱ्याच वेळेस आपण वेगवेगळे कलाकार बघितलेले आहेत. आज आपण एक विशिष्ट कलाकार घेऊन आलेलो आहोत की जे पाककलेमध्ये एकदम निष्णात, निपुण आणि सेलिब्रिटीज आहेत. तर भेटूयात सरांना. गव्हर्नमेंट शेफ विष्णू मनोहर सर. नमस्कार सर, आपलं खूप खूप स्वागत आहे हो न्यू रूट्समध्ये. नुकतीच आम्ही काल सरांची हेअर ट्रान्सप्लांट सर्जरी पार पाडली. तर मी थोडंसं सरांबद्दल तुम्हाला माहिती देऊ इच्छितो. सरांचं गव्हर्नमेंट शेफ म्हणजे एन्शियंट रेसिपीजमध्ये सरांनी जे काही आपल्याला विसर पडतो, ज्या मागं पडतात, काळा पडद्याआड पडतात, बरोबर. तर सरांनी त्यांचं त्यांना एक पुनर्जीवन देऊन त्यात थोडंसं त्यांचं कला मिसळून सरांनी त्याचं एक डिस्कवरी म्हणायला हरकत नाही, असे 56 सरांनी 56 बुक्स कुकिंगवर लिहिले आहेत. मला नाही वाटत कोणी कुकिंगवर एका व्यक्तीने एवढे बुक्स लिहिले असतील. रेसिपीज लिहिल्या असतील पण बुक्स मला तर नाही वाटत. परत सरांचं एक फार मोठं मराठी खाद्य संस्कृती महाराष्ट्र सरकारकरता बुक लिहिलेलं आहे, कोर्स लिहिलेलं आहे, कोर्स लिहिलेलं आहे, डिक्शनरी जी म्हणतो आपण, ते सर त्यामध्ये सहलेखक आहेत. तर मला आनंद होतोय की मनापासून की आज एवढ्या मोठ्या कलाकारांना आज आपण त्यांचं हेअर ट्रान्सप्लांट सर्जरी करतोय. तर आपण सरांचे काही अनुभव आज त्यांची जाणून घेऊयात. तर सर, आपलं आता काल सर्जरी झाली हो. तर सर्वांना जाणून घ्यायचं आहे की कसा होता हा प्रवास. आता सुरू होईल तुमचा. आता होईल. आता खरा प्रवास सुरू होईल. पण एक टप्पा मात्र पार पडलेला. मोठा टप्पा. हो हो. रिझल्ट आता येतीलच, म्हणजे पण पॉझिटिव्ह येतील, आय गॅरंटी. गंमत कशी आहे की मला माहित नाही पहिलेपासून केसांचं अट्रॅक्शन. माझे पहिले केस एकदम असे घुंगराळ होते आणि एवढे होते की छान असे. हा फोटो बघा तुम्ही, पहिले माझा जुना फोटो तुम्हाला दाखवतो. आणि आता हे जे केस होते, तर या केसांमुळे यार हे आपले केस गेले, जात आहेत, सतत जाणीव होती मला. फार पूर्वी मी एकदा केलं होतं, पण त्याचे रिझल्ट काही खूप छान आलेले. मग प्रत्येक मला सवय लागायची, कोणाचे केस हे वीग असेल का, हा की ट्रान्सप्लांट केले असतील का, ओरिजिनल आहे. कित्येक वेळा मी पाहून जवळचे असतील तर ओढूनही पाहिले की तू खोटं बोलतोय एवढं. असं एवढं मला अट्रॅक्शन. आणि इन बिटवीन मी प्रसाद खांडेकर आमचा मित्र आहे, त्याला पण म्हणलं प्रसाद यार बढिया हे केलं. पहिले वाटत होतं, पण नंतर 1-2 एपिसोड त्याचे पाहिले तेव्हा शंका आली होती, हा काहीतरी करतोय. आणि मग मी त्याला फोन केला. नाही, परवा मी एक वर्ल्ड रेकॉर्ड केला, त्याला म्हटलं बाईट पाठव. हो, सरांचे 27 वर्ल्ड रेकॉर्ड्स झालेले आहेत. नुकतंच 3 दिवसापूर्वी सरांनी 14,000 डोसे 24 तासामध्ये नॉन स्टॉप एकदम गरम तव्यावर पूर्ण भट्टी, पूर्ण घामाघूम, गरमी, माइंड ब्लोईंग. म्हणजे विचार सुद्धा करू शकत नाही. एक डोसा आपण करून 2 डोसे करून आपण असा घाम पुसतो. 14,000 डोसे. परत अयोध्यामध्ये सरांचा खूप मोठा एक वाटा आहे, ज्यामध्ये हलवा आपण केला. 7,000 किलो. 1 किलो, अर्धा किलो, 7,000 किलो. माइंड ब्लोईंग. नाही, तसं की देवाची कृपा असं मी नेहमी मानतो, कारण करतो मी एकटा, पण आमची जी टीम असते, म्हणजे आमचे मित्रमंडळी, भाऊ, घरची मंडळी, आणि तुमच्यासारखे वेलविशर, त्यांच्या ब्लेसिंगमुळे सगळं देवाची कृपा. हो, कारण तर हा 14 आता जो वर्ल्ड रेकॉर्ड नुकता केला 24 तासाचा, तर मला चिकनगुनिया झालेला. बरं. त्याच्यानंतर 120 किलो वजन माझं आणि पायाची लिगामेंट डॅमेज. अशा अवस्थेमध्ये केला, पण छान झाला. म्हणजे 24 तासांतरही मला असं खूप थकल्यासारखं वगैरे असं काही वाटत नाही. तर हे सगळं ब्लेसिंग्स असतात, देवाची कृपा असते. परत तुम्ही कलर्समध्ये सुद्धा तुमचा प्रोग्राम आहे, मेजवानी म्हणून, तो पण करता. म्हणजे सोशल ऍक्टिव्हिटीजमध्ये सर कुठंच कमी नाही. नाही, ते तर म्हणजे मी काहीच केलं नसतं तर सोशल ऍक्टिव्हिटी झालं असतं पूर्ण वेळ. तर त्याच्यासाठी मी प्रसादला म्हटलं यार बाईट पाठव. मग त्यांनी इतका सुंदर बाईट पाठवला आणि त्याच्यामध्ये म्हटलं अरे मस्त यार, केस तुझे कसे काय झाले. मग त्यांनी मला तुमचा रेफरन्स दिला. त्याच्या आधी नाव मी ऐकलं होतं आणि म्हटलं बघू आपण एकदा, पण तुम्ही इथले नाही हेही माहिती होतं मला. आणि मग नंतर मग आपली भेट झाली. आणि एक्सपिरियन्स म्हणाल तर पहिले मी 6 तास 7 तास म्हटलं आपण करून 2 दिवसात, डॉक्टर्स म्हणे की आपण 2 दिवसात करू, पण 1 स्ट्रोक 12 तास आपण म्हणजे तुम्ही केलं, त्याचं मला कौतुक वाटलं. 12 तास सतत मेहनत करत होती याची टीम, 7-8 लोकांची टीम होती. आणि नंतर असं काही वाटलं नाही की मला खूप त्रास होतो आहे, खूप पेन होतो आहे वगैरे वगैरे, असं काही नाही.
मग रात्री 12 वाजता घरी गेल्यानंतर आम्ही जवळपास पाऊण तास तुमची सगळी चर्चा करत होते, तुमचा स्वभाव, की तुम्ही डॉक्टर वाटतच नाही, असं वाटतं आपण मित्राकडे आलोय, बसलोय, गप्पा मारता मारता त्यांनी ते केलं. आणि सेकंड थिंग नंतर मग म्हटलं आता उद्या त्रास होईल आपल्याला, तर आजही काही त्रास झालेला नाही आणि आता रिझल्ट जे आहे ते दिसतीलच लवकर. 100% चांगला रिझल्ट येणार. हो आपल्याला तरी वाटत होतं की इथून अजून डोनर मधून घ्यायचा का, हो पण मिळाले आपल्याला. 4,500 ग्राफ्ट आम्ही काढलेत. ग्राउंडमध्ये कमी होते, इथं कमी होते केले, इथं मध्ये थोडेसे आहेत केस, ते मेडिसिन्सनी PRPने GFCने डेव्हलप करू, म्हणजे आहेत तुमचे एक्झिस्टिंग हेअर, त्यांची लाईफ वाढू, हे जे आहे हे पण टिकवू आणि याचे पण चांगले घरात येऊ, असं पूर्ण आपण आता इथून पुढचा प्रवास सुरू होईल. चालेल. आणि एकूण सरांचा सुद्धा जो ग्राफ आहे तो असा 0 से हिरो आलाय. आणि मला मुळामध्ये मी असाच मातीतून घडलो असल्यामुळे अशी लोक जी तयार होतात ना, मला त्याच्याबद्दल खूप आत्मीयता असते. हा, की सोन्याचा चमचा घेऊन तोंडात आलेली मंडळी तर होतातच, पण ज्यांच्याकडे काही नसतं अशी मंडळी जेव्हा समोर जातात स्वतःच्या हिमतीवर. आणि तुमच्या लाईफबद्दलही मी थोडंसं ऐकलं की बाबा कसे विरोधात होते, बाबा आपला हे काम झाला, आता तू शिकला, ही नोकरी कर, त्याच्यावर पुढे जायचं नाही. पण सरांनी हिमतीने गेला. 12 ठिकाणी तुमच्या शाखा आहेत, बांगलादेशपासून, कलकत्त्यापासून, मुंबई झालं, पुणे झालं, नागपूर, औरंगाबाद, नाशिक. तो रिअली क्रेडिटेबल आहे आणि ही सक्सेस स्टोरी आहे खरं तर. आणि एवढं केल्यानंतर टेन्शन फ्री असतात डॉक्टर. हे तुमचं USP असं मला वाटतं. हो. बऱ्याच वेळेस काय होतं की दवाखान्यात गेल्यानंतर भीतीचं वातावरण असतं, स्ट्रिक्ट वातावरण असतं. मला असं वाटतं की डॉक्टरचं प्रथम कर्तव्य आहे की भय दूर आहे ते त्याचं दूर करावं, दुःख त्याचं दूर करावा. ट्रीटमेंट होते, औषधही तुमच्यावर उपचार करतात, पण जी पहिले इमोशनल अटॅचमेंट जी असते, जे पहिले एक त्याला भावनिक सपोर्ट जो लागतो, बरोबर, तो मला वाटतं खूप महत्त्वाचा वाटा आहे त्याच्यामध्ये. खरी गोष्ट आहे. तर तिथून तो पेशंट रिलॅक्स होतो, भीती निघून जाते आणि मग तो आपल्याला स्वाधीन होतो. मग आपल्याला ट्रीटमेंट करायला आपण मोकळे. खरी गोष्ट आहे. आणि कुठल्याही आलेल्या आपल्याकडे पेशंटला पहिले त्याला आपण एज्युकेट करतो, बरोबर, त्याला आपण समजावून सांगतो, त्याची सगळ्या शंका दूर करतो, त्यांच्या सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तर देतो. बरोबर. मग त्यांना म्हणत नाही की सर कधी येता, कधी जाता, जबरदस्ती नाही. जेव्हा आपलं मन तयार होईल तेव्हा आपण त्यांना रेडी होतो सर्व करण्यासाठी. तर मला असं वाटतं की कमर्शियलाइज न करता तुम्ही सेवेचा धर्म ठेवला, मेहनत ठेवली, 100% तुम्ही त्यांना योगदान दिलं, बरोबर, तर निश्चितच फळ येण्यापासून कोणीच आपल्याला अगदी थांबवू शकत नाही. आणि मी डॉक्टरबद्दल असंही ऐकलं की कोणी म्हणत असेल की बाबा सर मला खरंच गरजेचं आहे, पण माझ्याकडे पैसे नाही, माझी परिस्थिती नाही आहे, माझं लग्न थांबलेलं आहे, तर मला वाटतं डॉक्टर तुम्ही त्यांचे करतो अगदी कमी पैशात किंवा निग्लिजिबल याच्यात बऱ्याच पेशंटला असंही नाही की फक्त असेल पैसेच, असं काही नाही. बऱ्याच जणांना आपण खरंच गरजूवंत जे आहेत मग आपण मदत करत राहतो. पैसेच सर्व काही नसतं. खरी गोष्ट आहे. सेवेचा धर्म पण असला पाहिजे, असं आहे. नाही, पण तुमच्या या योगदानाबद्दल मी तुमचं खरंच म्हणजे अभिनंदन करतो. आणि मला जे आता तुम्ही बालरूप देणार आहे त्याच्याबद्दल आत्तापासूनच तुम्हाला मी शुभेच्छा देतो. नाही होईल. सरांचा रिझल्ट आम्ही तुम्हाला वेळोवेळी दाखवतच राहू. सरांना तुम्ही बघतच असता वेगवेगळ्या कार्यक्रमानिमित्त. तुम्हाला निश्चितच 6 महिन्यात आज जे दिसत आहेत, काल जे दिसत होते, तुम्ही 6 महिन्यात बघणार तर तुम्हाला 100% सरांच्या केसांमध्ये, चेहऱ्यामध्ये फरक दिसणार. ट्रान्सफॉर्मेशन काय असतं, हेअर ट्रान्सप्लांट काय असतं, याची प्रचिती तुम्हाला सरांच्या रूपातून येईलच. सरांनी आपल्याला आज मनापासून भरभरून शुभेच्छा दिल्यात. परत सरांनी त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला. सेलिब्रिटीज, बरेचसे कलाकार घाबरतात येण्यापासून, थोडेसे त्याच्यावर टिप्पणी होते म्हणून येत नाहीत, पण सरांनी एकदम मनमोकळेपणाने चला आम्ही सांगतो. तर हे एक मोटिवेशन असतं सर्वांसाठी. जी मिथ असतात सर्वांमध्ये, पेशंट्समध्ये, की त्रास होतो, कॅन्सर होतो, दुखतं, येत नाहीत, डोकं दुखतं, काही प्रॉब्लेम्स आहेत, ते थांबतात. तर सरांच्या या इंटरव्ह्यूमुळे, व्हिडिओमुळे, सरांच्या या टेस्टिमोनियलमुळे ते सर्वांचं भीतीचं वातावरण निघून जाईल आणि ज्यांना कोणाला हे ट्रीटमेंट हवी तिथपर्यंत पोहोचेल. हाच एक उद्देश असतो.
त्याबद्दल पण मी खूप आभारी आहे. नाही नाही एकदम. आणि आता तुम्ही डॉक्टर आहे, तुम्ही आमचे मित्र झालात. हो. आणि मित्रत्वाच्या नात्याने तुम्हाला एक हक्काने आता म्हणतो की तुम्ही आमच्या स्टुडिओत या, 100 पदार्थ आपण सोबत करू. येस. आणि तुमचे एक्सपिरियन्स जे आहेत हो हो ते आमच्या प्रेक्षकांबरोबर शेअर करूया. हो हो हो. हे तुम्ही मला प्रॉमिस येस सर. ओके 100%. चलो गुड. तर भेटूयात परत नवीन व्हिडिओ घेऊन. काही असेल तर कॉमेंट करा, व्हिजिट करा. भेटूयात परत. नमस्कार. नमस्कार.